नमस्ते. मी नवीन चॅनल बनवलाय आणि नवीन चॅनलचं नाव आहे शुभांगी कीर किचन. तर आम्ही हा नवीन चॅनल का बनवला, आता मम्मीकडून मी ऑलमोस्ट खूप रिक्वेस्ट होती ती मसाले बनवा. 10 kg जो कोकणी मसाला आहे त्याचा आम्ही 1 kg मसाला बनवलाय. असेच कोकणी मसाला बनवला आणि असे वेगवेगळे टाईपचे मसाले बनवलेत. ऑलमोस्ट टोटल 13 व्हिडिओज झालेत मसाल्याचे. तर मी बोललो हेच व्हिडिओज मी नवीन चॅनलवर टाकतो, काय नवीन चॅनल बनवतो आणि त्याच्यावरती टाकतो. म्हणून एक नवीन चॅनल बनवलाय शुभांगी कीर किचन. शुभांगी कीर ह्याच्यात पण रेग्युलर व्हिडिओ चालू राहतील. आता ज्यूसचे व्हिडिओ टाकायचे आहेत आणि सुकवणीचे व्हिडिओ टाकायचे ते शुभांगी कीर वर जातील. शुभांगी कीर किचन वर हे सर्व मसाले जातील. आणि अशीच आम्हाला काय न्यू आयडिया आली सिरीज बद्दल, कशी मसाला कसा एक सिरीज आहे तसं नवीन सिरीज काय आली की ते आम्ही शुभांगी कीर किचन मध्ये टाकू. तर तुम्ही ह्या चॅनलला पण सबस्क्राईब करा शुभांगी कीर किचनला. म्हणजे ते तुम्हाला आता जे मसाले आम्ही टाकणार आहेत ते तुम्हाला सर्व बघायला भेटतील. त्या चॅनलचा इंट्रो आणि फर्स्ट व्हिडिओ आहे तो कोकणी मसाला है ना. 1 किलो आम्ही 10 किलोचा बनवला होता याच्या अगोदर. आता ह्या व्हिडिओमध्ये आम्ही 1 किलो कसा बनवायचा, 1 किलोचं प्रमाण किती लागतो ते आम्ही व्हिडिओ शूट केलाय. इंट्रो व्हिडिओ, इंट्रोडक्शन व्हिडिओ आणि 1 kg कोकणी मसाला हे 2 व्हिडिओ आम्ही अपलोड करणार आहे. तुम्हाला त्याची लिंक खाली या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये भेटेल आणि तुम्हाला आता इकडे स्क्रीनवरती पण दिसेल. तर तुम्ही या चॅनलला पण सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि घंटी वाजवा. हा या म्हणजे आणि पहिल्या चॅनलमध्ये पण काय झालं की खूप साऱ्या लोकांना नोटिफिकेशन येत नाही. जुने सबस्क्रायबर जे मला बाहेर भेटतात ते बोलतात मला तुमच्या चॅनल तुम्ही व्हिडिओ टाकत नाही का. खूप टेक्निकल पण इश्यूज होतात आणि मला पण न्यू चॅनल मध्ये थोडा बघायचं होतं की कसं रिस्पॉन्स भेटतो नवीन चॅनल बनवून. म्हणून हा एक रिझन. खूप सारे रिझन्स आहेत नवीन चॅनल बनवायचे, हे त्यातले हे 2-3 रिझन्स आहेत. आणि एवढी आता नवीन 13 मसाले रेडी पण झाले आहेत. तर ते मी बोलले नवीन चॅनलमध्येच आपण अपलोड करूया. मग तुम्ही त्या चॅनलमध्ये पण तुम्हाला रेसिपी भेटतील, ह्या चॅनलमध्ये पण रेसिपी भेटतील. आणि तुम्ही कमेंटमध्ये खूप कमेंट तुम्ही जे सांगता ना लिहिता ते मी सर्व वाचून मम्मीला सांगतो. तुम्ही खूप सारे आयडिया दिलेत की व्लॉग बनवा, डेली व्लॉग बनवा, 1 लाख+ सबस्क्रायबर त्याचा व्हिडिओ बनवा. ते सर्व आम्ही प्लॅन करतो आणि ते सर्व आम्ही लगेच व्हिडिओ बनवणार आणि अपलोड करणार आहे. तर दोन्ही चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. जसे व्हिडिओज येतील ते तुम्हाला नोटिफिकेशन येतील. नवीन चॅनल ह्याच कारणाने बनवला की नोटिफिकेशन लवकर गेले पाहिजे सबस्क्रायबर्सला. जुन्या चॅनलमध्ये एवढ्या लवकर जात नाही, बूस्ट भेटत नाही त्या व्हिडिओजला जे नवीन चॅनलमध्ये भेटू शकते. म्हणून अजून काय नाही.